गू. परत गाडी कसं आवाज करता? बू. Oh no. Okay. Truck. Engine. Truck. Bus. गाड़ी. असे झाले. हे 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 हे. हो. किती? इंजिन. हे बस. ही ट्रक. ट्रक. इंजिन हे किती? बस असा. इंजिन हय. कशी होता गाडी? ट्रक कशी होता? ट्रक. हाँ. हे बरं हंगा गाडीचा. चल बाहेर वाचा आम्ही.